जय महाराष्ट्र मित्रांनो, मी मनोज गुंजाळ आणि माझा ट्रॅक बडी विशांत सपकाळ. आज आम्ही घोडबंदर या किल्ल्यावरती आलो आहोत. घोडबंदर हा किल्ला ठाणे जिल्हा स्टेशनपासून साधारण 23 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि याचा इतिहास सांगायचा झाला तर 1530 साली पोर्तुगीजांनी ठाण्यात आगमन केलं. 1530 ते 1730 या 200 वर्षाच्या काळात हा संपूर्ण किल्ला त्याचा परिसर पूर्णत्वास आला. साधारण 1737ला चिमाजी अप्पा यांनी यावरती आक्रमण केलं आणि ह्या किल्ल्यावरती मराठ्यांचा भगवा फडकवला. त्यानंतर 1818 मध्ये परत हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. ईस्ट इंडियाचं हे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हेडक्वार्टर होतं ठाणे जिल्ह्याचं. आणि त्यानंतर 1947ला हा भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताचा याच्यावरती अधिकार प्रस्थापित झालेला आहे. मित्रांनो, ह्या किल्ल्याचं नाव घोडबंदर या कारणास्तव आहे की इथून पोर्तुगीज लोक घोड्यांचा व्यापार करायचे, अरबांना ते घोडे विकायचे. त्यामुळे घोडबंदर असं या किल्ल्याचं आजूबाजूच्या सभोवतालच्या परिसराचं नाव पडलं. मित्रांनो, आपण ह्या वरती जाण्याच्या वाटेवरती आलेलो आहोत. आम्ही साधारणतः 5:30 वाजता संध्याकाळच्या प्रवासास सुरुवात केली आणि अर्ध्या तासात मानपडा येथून या ठिकाणी पोहोचलो. म्हणजे वन डे ट्रेकसाठी एकदम मस्त आहे. सध्या सूर्यास्ताची वेळ झालेली आहे, आपण पाहू शकता. वरती आल्यानंतर हा सभोवतालचा घोडबंदर व परिसर. हा किल्ला उल्हास नदीच्या दक्षिणेकडे येतो. आपण पाहू शकता खाडीचा परिसर. सभोवताली सध्या मानवनिर्मित जंगल वाढलेलं आहे, तरी हा किल्ला अजूनही अस्तित्वात टिकून आहे. जय शिवराय मित्रांनो, मागच्या आठवड्यात आपण पोर्तुगीजांशी संबंध असलेला द्रोणागिरी हा किल्ला बघितला आणि आज आपण घोडबंदर किल्ल्यावरती आलो आहोत. इथे स्थानिक आमदारांच्या प्रयत्नातून किल्ल्याचं निर्मितीकरण किंवा पुनरुज्जीवनाचं काम चालू आहे, डागडुजीचं काम चालू आहे आणि ते खूपच स्तुत्य उपक्रम आहे. मागेच थोड्या दिवसांपूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी येऊन आपले कोल्हापूरच्या संभाजी महाराजांनी येऊन इथे लक्ष दिलंय. त्यामुळे खूप चांगलं काम होते आणि लवकरच एक पर्यटन स्थळ म्हणून हा प्रदेश विकसित होईल याची मला आशा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, एका दिवसाचा किंवा 4-5 तासात तुम्ही जर ठाण्यातून मुंबईत राहणार असेल तर 4-5 तासाचा हा ट्रॅक आहे. तर अवश्य भेट द्या आणि इतिहासाची ओळख करा. इतिहास जगेल तर आपण आपला संस्कृती टिकवू शकू. तर मित्रांनो, अशा प्रकारे परत एकदा भेटूच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जय शिवराय.